नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला डाळ बटाट्याची लपथपी भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा 200 ग्रॅम मी चण्याची डाळ घेतलेली आणि 20 मिनिटं झालं मी पाण्यात भिजत घातलेली आहे. तर अशी भिजलेली आहे बघा. आणि हिला मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि एक मोठ्या आकाराचा बटाटा मी साल काढून बघा असे तुकडे करून घेतलेले. छोटे मोठे तुम्ही आवडीप्रमाणे घ्या. ही भाजी एक नंबर लागते चवीला. रेसिपी बघितली की लाईक करा आणि कमेंट करा. टोप घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ही जी चण्याची डाळ आपण भिजत घातली होती ना ती टाकून घेऊया. आणि आपल्याला थोडंसं पाणी त्याच्यात ठेवायचे. आणि जर तुम्हाला ही जर कुकरला एक शिट्टी करून घ्यायची असली तर एकच शिट्टी करायची, 2 शिट्ट्या नाही करायच्या. बघा डाळीपेक्षा थोडंसं जास्त पाणी मी घेतलेलं आहे. आणि ही मी आपण इकडे मसाला भाजस्तोवर मी गॅसवर शिजाय ठेवणार आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं आपण मीठ टाकूया, म्हणजे डाळ शिजली की नाही की चवीला चांगली लागते. कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल ती तुमच्या आवडीप्रमाणे घ्या बरं का. 1.5 चमचा तेल टाकलेलं आहे आणि कडक गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे. बटाट्यातलं पाणी बघा पूर्णपणे निथळून घ्यायचं. आणि आपल्याला हे बटाटे ना तेलामध्ये जरा भाजून घ्यायचे आहे. थोडासा आपल्याला कलर चेंज होतोवर आपल्याला हे भाजून घ्यायचं. बघा अशा पद्धतीत भाजून घ्यायचं. असे भाजलं की नाही की बटाटे आपले हलके होतात आणि याचा बघा कलर चेंज झालेला आहे. एकदम आपल्याला लाल असे करायचे नाहीयेत. एवढे भाजले की आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये बघा अर्धा छोटा चमचा जिरे मोहरी, 2 तेजपत्ते, 2 चिमूट बघा हिंग पावडर आणि एक मोठ्या आकाराचा कांदा बघा असा एकदम कापून घेतलेला आहे बारीक. आता हा कांदा आपण चांगला भाजून घेऊया. कांदा बघा असा कलर येतोवर भाजायचा. आपण ह्याच तेलामध्ये पहिले आपण बटाटे भाजलेले आहेत, त्यातच हे मी कांदा पण भाजलाय बघा. आता ह्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकायची. आता ह्याच्यामध्ये बघा 3 हिरव्या मिरच्या आहेत त्या बिन तिखटाच्या, 1 इंच आलं आहे आणि 1 गड्डी लसूण आहे. हे कुटून घेतलेलं आहे. तुम्ही पेस्ट करून टाकलं तरी पण चालेल. आता ह्याला एकदम मिनिटभर आपण परतून घेऊया. मिनिटभर परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचं टमाटर बघा असं बारीक कापून घेतलेलं आहे. आता हे पण आपण थोडं परतून घेऊया. मिनिटभर परतून घेतलेलं आहे. आता ही 1 चमचा बघा मिरची पावडर, ह्यात कलरवाली पण आहे आणि तिखटवाली आहे. 1.5 चमचा टाकला, तुमच्या तिखटाप्रमाणे टाका. आणि धने जिरे पावडर 1 चमचा, गरम मसाला पावडर 1 चमचा. ह्या सगळ्यांच्या रेसिपी बघा आपल्या चॅनलवर आहेत. आणि तुम्हाला सगळ्यांना आता माझ्या रेसिपी आवडायला लागल्या, तुम्ही कमेंट करता. तर तुम्हाला कोणत्या कोणत्या रेसिपी पाहिजेत मला जरा कमेंट करून सांगत जा. आणि रेसिपीला लाईक आणि कमेंट करत जा तुम्ही. मसाला टाकल्यानंतर बघा मी परतून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हा बटाटा जो आपण परतून घेतला होता ना तेलामध्ये तो टाकायचा आणि जरा हलवून घ्यायचं. आणि त्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं. थोडंसं टाकायचं, जास्त नाही, एकदम थोडंसं टाकलं आहे बघा. अजून थोडंसं टाकूया आणि थोडंसं मीठ टाकूया. आपण डाळ शिजवताना मीठ टाकलेलं हे लक्षात ठेवायचं, एकदम थोडंसं. आता हे मी मिक्स करून घेते. मिक्स करून घेतलेलं आहे आणि गॅस एकदम बारीक आहे. आता एक 5 मिनटं आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया. 5 मिनटं झालेत बघा. बारीक गॅसवर ठेवलं होतं, एकदम स्लो गॅस होता. आता हे हलवून घेऊया. आता आपल्याला ह्याच्यामध्ये बघा डाळ टाकायची. जे पाणी आपण यात टाकलं होतं ना बघा, हे सगळं पाणी आटलेलं आहे. म्हणून तुम्हाला म्हटलं थोडंसं पाणी टाकायचं. 1 वाटीभर टाकलं असेल बघा पाणी. डाळ बघा मी टोपात शिजत ठेवली होती. किती शिजवायची बघा, हे का अशा पद्धतीत शिजवायची. डाळ फुटली पण नाहीये, तशी आहे. कारण भिजत घातलेली डाळ होती ना, भिजवूनच करायची. आता तुम्ही तशी शिजवाल, तशी शिजली नाही पाहिजे, अशी शिजली पाहिजे. आणि कुकरमध्ये 1 शिट्टी करून घेतली तरी पुष्कळ होतं. आता ही डाळ आपण टाकून घेऊया. त्यात पाण्यासकट टाकायचं बरं का, आपल्याला पाणी नाही काढायचं आपल्याला. आणि हे मिक्स करून घ्यायचं. डाळ बघा टाकून घेतलेली आहे. आता कोथिंबीर टाकायची आणि हलवून घ्यायची आहे बघा. आता ही पाणी बघा एवढं आहे. आता हे पाणी आपल्याला थोडंसं आटवायचं, कारण आपल्याला ही लपथपी करायची आहे. आता ह्याच्यावर मी बारीक गॅस आहे, अजून पण वाढवला नाहीये. आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवू 1 7 मिनिटासाठी. डाळ बघा आपण झाकून ठेवली होती बघा, किती मस्त झालेली एकदम अशी. आणि बारीक गॅसवर झाली होती. आणि एवढं पाणी ठेवलंय बघा त्यात. लपथबी म्हणजे इतकं पाणी छान लागतं. तुम्ही डाळ भातावर तोंडी लावायला वगैरे, कारण ही थंड झाली की नाही तर घट्ट होती. त्यामुळे एवढं पाणी ठेवायचं. टिफिनला वगैरे एकदम मस्त लागते. जर तुम्हाला थोडंसं अजून कमी करायचं तर करू शकता. डाळ एकदम अशी चांगली शिजलेली आहे बघा. तुम्हाला दाखवते, बघितलं का, एकदम अशी गाळ शिजते अशी. तर ही जर रेसिपी तुम्हाला जर आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.